हॅलो फ्रेंड्स, आज आपण छाती 41, कंबर 36.5, बाही उंची 6 इंच, दंडघेर 13 इंच, ब्लाऊजची उंची 14.5 इंच, गळा पुढचा 6 इंच आणि मागचा 9 इंच. या मापाचं कटोरी ब्लाऊजसाठी पेपर कटिंग कसं करायचं ते पाहूयात. आता या ठिकाणी आपण 41 इंचाचे 1/4 करायचं आहे, म्हणजेच 41 ची 1/4 10.25 इंच आणि 10.25 इंच प्लस आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा मिळवायचं आहे, म्हणजेच 12.25 इंच. 12.25 इंचाची आपल्याला फोल्ड करायची. या ठिकाणी आपण 12.25 इंचाची घडी पेपरला आखून घेतली आहे अशा प्रकारे. आता आपल्याला ही झाली बॅक साईडसाठी घडी, पण आपल्याला 2.5 इंचाची आणखी एक्स्ट्रा फोल्ड करायची आहे. तर याच्या पुढे आपण 2.5 इंचावरती एक मार्किंग करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला फोल्ड करायला सोपं जाईल. तर 2.5 इंचावरती जे आपण मार्किंग केलंय इथे लाईन ड्रॉ करून घेऊयात, म्हणजे मग आपल्याला कट करता येईल ते. त्यानंतर ब्लाऊजची उंची आहे 14.5 इंच, त्यामध्ये आपल्याला 1 इंच मिळवायचं आहे, म्हणजे 15.5 इंचावरती आपल्याला या ठिकाणी मार्किंग करायची. आता आपण हे कट करून घेऊयात. त्यानंतर ही फोल्ड आपल्याला अशी आतल्या बाजूने दाबायची आहे, आणि आता ज्या साईडने आपण फोल्ड केली आहे त्याच साईडने आपल्याला गळ्याची बाजू आखायची आहे. गळ्याच्या साईडला पुन्हा आपण 2.5 इंच अंतर घेणार आहोत. फ्रंट साईडचा गळा आखून घेऊ आपण 6 इंचावरती. बॉक्स तयार करून घेऊयात. या बॉक्समध्ये आपण खालच्या बाजूला 1 इंचावरती अंतर घेणार आहोत. यानंतर पुढे आपण 6 इंचावरती शोल्डरचं मार्किंग करणार आहोत, म्हणजे शोल्डर गळ्या रुंदीपासून शोल्डर असेल 3.5 इंच आणि फुल शोल्डर असेल 6 इंच. यानंतर खालच्या बाजूला आपण आर्म होलसाठी बॉक्स आखून घेणार आहोत 6 इंचावरती. या ठिकाणी हा बॉक्स तयार करून घेतो आपण. आता या बॉक्समध्ये आर्म होलसाठी आपल्याला माप द्यायची आहेत. खालच्या बाजूने आपण 1.5 इंच घेऊयात, वरच्या बाजूने 1/2 इंच, आणि या 2 इंचामध्ये जो असेल 4 इंचावरती, म्हणजे 2 इंचावरती आपण एक मार्किंग करून घेतले. 3 पॉईंट जे आपल्याला मिळालेत, या 3 पॉईंटमधल्या मधल्या पॉईंटपासून आतल्या बाजूने थोडंसं 1/2 इंचापेक्षा थोडंसं कमी अंतर घेऊन आपण एक वळण देणार आहोत स्लीव्हसाठी अशा प्रकारे. आणि मधल्या पॉईंटपासून एक वळण द्यायचं आहे, पण या वळणापासून आपल्याला 1/2 इंच अंतर ठेवून मग वळण द्यायचं आहे, साधारणतः अशा प्रकारे. गळ्याला देखील आकार देऊन घेऊयात. आता आपण खालच्या बाजूने क्रॉसपट्टीचे माप आखून घेऊयात. क्रॉसपट्टी असेल 3.5 इंच गळ्याच्या बाजूने आणि 2.5 इंच आर्म होलच्या साईडने. या ठिकाणी आता ती क्रॉसपट्टी आपण आखून घेणार आहोत. अशा प्रकारे या ठिकाणी आपण 1/2 इंच फिटिंगसाठी एक्स्ट्रा कट करून घेणार आहोत अगोदरच. आता या पॉईंट पासून आपण क्रॉसपट्टीवरती 5 इंच अंतर घेणार आहोत, आणि या कॉर्नर पासून अंदाजे तिरप्या लाईनमध्ये आपण 5.5 इंचावरती मार्किंग घेणार आहोत. आपल्याला या ठिकाणी 3 पॉईंट मिळालेत, 1, 2 आणि 3. हे तीनही पॉईंट आपल्याला एक सलग लाईनमध्ये